नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। आजचा आपला विषय आहे रोगप्रतिकार शक्ती कशी वाढवावी। बदलतं वातावरण, हवामान, ठिकाण, उष्णता, थंडी, पाऊस, पाण्यातील बदल या गोष्टींचा परिणाम लहान मुलांवर खूप लवकर होतो आणि यामुळे सहज मुले आजारी पडतात। परंतु जर मुलांमध्ये रोगप्रतिकार शक्ती उत्तम असेल तर मुले शक्यतो या गोष्टींमुळे सहज आजारी पडत नाहीत आणि जर पडलीच तर यातून खूप लवकर बरी देखील होतात। वातावरण बदलामुळे होणारे सर्दी, कफ, खोकला, डोकेदुखी, ताप, जुलाब, पोटदुखी अशा आजारांबरोबर लढण्याची ताकद शरीरात तयार होणं हे खूप गरजेचं असतं। शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी मुलांमध्ये पौष्टिक आहाराच्या, स्वच्छतेच्या सवयी लहानपणापासूनच रुजवणं खूप गरजेचं असतं। तसेच योग्य व्यायाम, पुरेशी झोप, दिनक्रम हे देखील खूप महत्त्वाचे असतात। सुजान संगोपन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। उत्तम रोगप्रतिकार शक्तीसाठी काय करावे? रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी दररोजच्या आहारात विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, फायबरयुक्त आहार घ्यावा। दररोज सकाळी 10 ते 15 मिनिट कोवळ्या उन्हात मुलांना अवश्य न्या। विटॅमिन डी ने प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी खूप मदत होते। मुलांना शारीरिक आणि परिसरिक स्वच्छता समजावून सांगा आणि या सवयी आत्मसात करायला शिकवा। हात स्वच्छ धुणे, स्वच्छ आंघोळ करणे, नखांची, कानाची, केस यांची स्वच्छता ठेवणे, स्वच्छ धुतलेले कपडे घालणे, कुठेही कचरा न टाकणे, घर परिसर स्वच्छ ठेवणे मुलांना अवश्य शिकवा। आहारात तेल, साखर, मसाले यांचे प्रमाण योग्य ठेवा। तसेच आहारात कृत्रिम रंग किंवा प्रिझर्वेटिव्ह असलेले पदार्थ कमीत कमी वापरा। भरपूर पाणी पिणे हे देखील खूप महत्त्वाचे असते। पाणी शरीरातील विषारी द्रव्य घाम आणि मूत्राद्वारे बाहेर काढण्यासाठी मदत करतं। शरीराला तसेच मेंदूला विश्रांती मिळण्यासाठी झोप खूप गरजेची असते। झोप गरजेची आहे म्हणून अतिप्रमाणात झोपल्याने देखील अपाय होऊ शकतो। लहान मुलांना रात्रीची एक दीर्घ झोप आणि दुपारची एक छोटी विश्रांती खूप आवश्यक असते। लहान मुलांसाठी खूप खेळणे हा व्यायाम आहे, त्यामुळे त्यांना भरपूर धावणे, रांगणे, पसारा मांडणे, मैदानी खेळ, पाणी, माती खेळू द्या। मुलांना मोकळ्या हवेमध्ये तसेच हिरवळीवर देखील खेळू द्या, परंतु त्यांच्या सुरक्षिततेसाठी नेहमी सोबत राहा। दररोज योगा, प्राणायाम केल्यानेही प्रतिकारशक्ती वाढण्यास नक्की मदत होते। अतितणाव, स्ट्रेस, डिप्रेशन यामुळे प्रतिकारशक्ती कमी होऊ शकते। जास्त प्रमाणात अँटीबायोटिक्सचा वापर टाळावा, शक्यतो आयुर्वेदिक उपचारांवरच भर द्या। आजारी पडल्यानंतर काळजी घेण्यापेक्षा आजारी पडू नये म्हणून काळजी घेणं खूप चांगलं असतं। कमी प्रमाणातील सर्दी, खोकला, कफ, ताप, पोटदुखी, गॅस यावर आपण घरगुती औषधे करून बरे करू शकतो। परंतु जर हे आजार खूप प्रमाणात वाढले तर लगेच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधे घ्या। मुलांमध्ये ऋतू बदलामुळे होणाऱ्या आजारावरील औषधे आपण या चॅनलवर पाहू शकता। रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी काय खावे? आहारामध्ये लिंबू, आवळा, मोसंबी, पपई असे विटॅमिन सी युक्त आहार नक्की घ्या। तसेच गाजर, रताळे, हिरव्या भाज्या, फळे हे देखील विटॅमिन ए युक्त आहार घ्या। दही, इडली, डोसा, ढोकळा हे आंबवलेले पदार्थ रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी खूप उत्तम असतात। जायफळ, वेलची, सुंठ, केशर, मिरी, लवंग, हळद, खसखस, खोबरे, दालचिनी हे मसाले अवश्य खावे। तसेच आयर्नयुक्त आहारही घ्यायला विसरू नका। भाजीचा मसाला, सुवर्णजल, सुवर्ण उगाळा, पंचामृत या पदार्थांच्या रेसिपी आपण या चॅनलवर पाहू शकता। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे। 2 वर्षापर्यंतच्या बाळाला आईचं दूध हे खूप पौष्टिक असतं। आईच्या दुधात बाळाची बौद्धिक क्षमता, शारीरिक वाढ, प्रतिकारशक्ती वाढवणारे घटक असतात। अंड हे लहान मुलांच्या आवश्यक आहारात नक्की असावं।
लसूण, कांदा, अद्रक, ब्रोकोली, कोबी, फ्लावर, पालक अशा भाज्यांचा आहार आवर्जून समावेश करा. भरपूर फळे, भाज्या, दूध आणि दुधाचे पदार्थ खावे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.